मशरूम फ्राईड राईस रेडी आहे. स्पेशल माय फेवरेट डिश. ही तुझी आवडती डिश आहे का? येस, मशरूम. म्हणजे हर्षदा कोणाच्या घरी येणार असेल पाहुण्यांच्या तर हे बनवून द्या. मशरूम, खाली मशरूम द्या. हा. आज कांदा बिंदा नाही कापायचा. नाही. अजून लक्षात आहे तिच्या. होय का? टिक्का लावून हाय बघते तुला तुझं आहे का बघून किती आहे. लसूण कापते. इकडे शिमला मिरची कापते. जरा कापाकापी करून घेतो पहिली. अजून जरा वाकडी उभी राहिली असते तर बरं होते. आता काय करते? हे काय करते? कापते वरती बघून. काय काय बघ, कांदे कापले पण नाही कापले कांदे. बोला जास्त नाही कांदे. ए दी इकडे इकडे ये. मम्मी हर्षदाला खूप कमेंट्स आले छान छान. हा दिल बघ. दिल बघ काय करते. हर्षदाला सर्वात विचारलं मम्मी स्किन केअरचं रुटीन सांगायला सांगितलंय. वरती बघा मॅडम सांगा. काहीच नाही, जेनेटिक आहे. आणि मग हेअर केअरची मी टिप सांगायला सांगितली. सांग सांग काय करते. हेअरसाठी काय करते सांग. काय करते, आपलं कोकोनट ऑइल लावते. क्लिनिक प्लस शॅम्पू लावते. भात शिजून घेते. तांदूळ लॉंग ग्रेन बासमती राईस. बिंदास बोल ग. पहिली येऊन गेली ना, तुला बोलवलं माणसानी. परत हर्षदाला बोलवा. हर्षदाचा स्पेशल राईस खायला. मशरूम राईस. हर्षदाचा फेवरेट काय? मशरूम. मशरूम. आपला भात शिजलाय. नमस्ते. नमस्कार. बोल. तुम्ही बोला. मी बोलले नमस्ते, तू नमस्कार. नमस्ते. नमस्कार, मी हर्षदा आणि आज दाखवते तुम्हाला मशरूम फ्राईड राईस विदाउट चायनीज सॉसेस. पहिले तेल टाकते कढईमध्ये. गॅस नाही पेटवलाय. ते विदाउट गॅस असतो. विदाउट सॉस, विदाउट गॅस. आलं लसूण बघा केवढे छोटे बारीक कापले. म्हणजे हा फ्राईड राईसला चायनीजचा फ्लेवर येईल खाताना, पण कुठलेच आपण सॉस वापरणार नाही. म्हणजे ना सोया सॉस, ना चिली सॉस, ना शेजवान चटणी वगैरे काहीच नाही. घरगुती साहित्यामधला फ्राईड राईस. कारण ते सॉस आपल्या हेल्थला पण चांगले नसतात. त्याच्यामध्ये खूप प्रिझर्वेटिव्ह कलर्स असतात त्याच्यामध्ये. मी लसूण टाकते बारीक चिरून. लसूण तू चांगले 2 चमचे घेतलेस ना? हो हो, बारीक करून. लसूण चांगला परतून घ्यायचा आपण. हर्षदा लास्ट टाइमच्या व्हिडिओचा तुला काय रिस्पॉन्स आला? भरपूर चांगले वाटले सगळ्यांना. तुला कसं वाटलं? मला पण चांगलं वाटलं. फॅमिलीचा रिस्पॉन्स, फ्रेंडचा रिस्पॉन्स, रिलेटिव्हचा रिस्पॉन्स. खूप आवडलं सगळ्यांना. काही लोकांनी तर अगदी टीव्हीवर वगैरे लावून बघितलं ना. पण तुला आवडला का? हो, पहिला शूट आला ना आपलं. एक्साइटेड होती पहिले कसं वाटेल काय होईल, पण आवडलं मला. छान वाटलं. आणि परत यायची संधी मिळाली, परत आली. पण तिने आपल्या आवडीचं बनवते तिच्या स्टाईल मध्ये. आलं टाकते. आलं 1 चमचा घेतलंय बारीक कापून. आलं लसूण मेन इन्ग्रेडियंट आहे आपल्या राईस मध्ये. त्याच्यानेच तो फ्लेवर येईल. जर चिरून टाकले तरच चायनीजचा फ्लेवर येईल. जर आलं लसूण पेस्ट टाकली नाही तर तसा वास नाही. तू घरी किती वेळा बनवला? हा, नेहमी बनवते. नेहमी बनवते. मी हात फोड नको करू. म्हणजे चांगली बघते, पण मला काय करायचं नाही म्हणून हाताची कडी घालून उभी होते. आता लसूण चांगला असा लालसर झालाय. आता आपण त्याच्यामध्ये पहिले कांदा टाकूया.
बारीक चिरलेला कांदा एक घेतलाय मोठा बारीक चिरून, मोठा बारीक चिरून म्हणजे एकदम बारीक कापून घेतलाय. थोडा गॅस मोठा करू. कांदा चांगला फ्राय झालाय. आता मी शिमला मिरची उभी कापून घेतली पातळ, ती टाकते. 3 शिमला मिरची आहे. हो, शिमला मिरची चांगली फ्राय करून घ्यायची. हर्षदा, तुझ्या फेवरेट रेसिपीज मध्ये काय काय येतं? मशरूम आवडतं मला व्हेज मध्ये, आणि पालेभाज्या खूप आवडतात व्हेज मध्ये. नॉनव्हेज मध्ये बिर्याणी आवडते, फिश फ्राय. त्याच्यानंतर डेझर्ट मध्ये मला शिरा आवडतो. त्याच्यानंतर कलाकंद, गुलाबजाम वगैरे आवडतो. वाव, नाईस. लाख लोकांनी बघितलं. तर हळू का बोलते? आता कांद्याची पत्ता. या रेसिपीची विशेषता काय? मला नाही आवडत ते सोया सॉस, चिली सॉस, ते बाहेरचे सॉसेस मी कधी वापरत नाही, मला आवडत नाही. पण असं राईस कधीतरी पण खावंसं वाटतं, तर मग मी हे असं करून बघितलेलं की आलं लसूण टाकून आणि मिरे पावडर टाकून, तर चायनीज सारखीच टेस्ट आलेली. तर काही गरज नाही सॉस वापरायची. ते खूप आधी बनवून ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये खूप प्रिझर्वेटिव्ह यूज केलेले असतात, म्हणजे ग्रीन चिली सॉस, रेड चिली सॉस. ते न टाकता पण आपली घरातली मिरची पावडर, मिरे पावडर टाकून सुद्धा आपण हा राईस बनवू शकतो. असं काही नाही की सॉस किंवा चायनीज एखाद्या दिवशी खावंसं फ्राईड वाटतं. राईसला जास्त म्हणजे लसूणचा, हा, लसूण महत्वाचं आहे, बरोबर. आणि कधी असं आपल्याला खावंसं वाटतं आणि घरात सॉस नसते, जर तुम्ही सॉस वापरत असेल तर विदाऊट सॉस पण तुम्ही असं राईस बनवून बघू शकता, करू शकता. तू जेव्हा घरी बनवतेस तेव्हा फॅमिलीला आवडतं? हो, माझ्या भावाला, मला, आईला खूप आवडतं. पप्पाला पण आवडतं, माझ्या आजीला पण आवडतं. तुझ्या आजींचा कारल्याचा चिवडा फेमस झाला. हो, माझ्या आजीची कारल्याची रेसिपी. येस. आता इथे भाज्या परततायत, तोपर्यंत मी या पॅनवर मशरूम फ्राय करून घेते. थोडं तेल टाकलंय ना, तेलावर फ्राय करून घेते. मशरूम थोडे शिजवून घ्यायचे, ते लगेच काळे पडतात. तसंच थोडे काळेवालेच पाहिजे आपल्याला राईससाठी. भाजी करताना नाही करून घ्यायचे असे फ्राय, भाजीची टेस्ट बिघडते. पण राईसला असं करून घ्यायचं. कांद्याची भाजी लगेच गायब होऊन जाते. आता मी रेड चिली पावडर टाकते याच्यामध्ये. कमी तिखटवाली म्हणून जास्त घेतली. किती घेतले? 2 चमचे. जर तिखट असेल तर आपण 1-1.5 चमचा वापरायचा. तुमच्या तिखटाप्रमाणे असं तिखट आहे. आता मिरे पावडर घेतली 1 चमचा. थोडीशी चवीला साखर घेतली, अर्धा चमचा घेतली. साखर ऑप्शनल आहे, टाकू शकता, आता नाही. आता हे थोडं मीठ टाक. आता मशरूम टाकून देते. आता हे मशरूम टाकते. मशरूमला 3 मिनिटं लागली. आपल्याकडे सर्व साहित्य तयार असलं ना की आपला भात चांगला लगेच होणार. पटकन होतो, वेळ नाही लागतो. तुमच्याकडे दुपारचा जरी उरलेला भात असेल तरी आता बनवू शकतो. हा, तरी असं बनवू शकतो. आता सर्व आपलं मिक्स करून झालंय ना. हो, मी आता त्याच्यामध्ये हा आता भात टाकते. एकदम सोपा भात आहे ना. हो, भातातून घुंगरूचा आवाज येतोय. मी कलर यायला लागला. कलर येईल. आता सर्व मिक्स झालं ना की अजूनच कलर येईल. सुगंध छान आला आता. आता भात चांगला मिक्स करून झालाय. आता थोडा लिंबू पिळते, अर्धा घेतलाय. त्याच्यापेक्षा म्हणजे आपण व्हिनेगर टाकतो ना, त्याला हे लिंबू द्यायचं. म्हणजे हिने चायनीज बनवलंय पण सर्व इंडियन व्हर्जन. हो, येस. आता आपला भात झालेला आहे ना. हो, भात रेडी आहे. एक झाकण लावून त्याला वाफ देऊ आपण. मम्मी हुम नाही म्हणायचं, येस म्हणायचं कधीवर. येस येस मॅडम. नाही मॅडम नाही, ती कधी पण येस करते. अच्छा, ती येस करते ना. नीट का. आता आपल्याला किती वेळ झाकून ठेवायचं? 2 मिनिटं झाकण ठेवायची पण गरज नाही. ते झालंय तसं. पण एक फ्राईड आपली राईस वर पद्धत असते ना, वाफ झाकण ठेवल्याशिवाय रेसिपी पूर्ण होत नाही. घरात मध्ये म्हणून झाकण ठेवायचं. नाही तर बाहेर बनवतात ते झाकण नाही ठेवत, ते पटापट तसे करून देतात चरपट. तेच आपण पूर्ण इंडियन व्हर्जन करून टाकलेलं आहे. आपलं मशरूम भात रेडी आहे, फ्राईड राईस. आपण बघूया. आणि आता तो सर्व करायचा आहे आपल्याला.
मशरूम फ्राईड राईस रेडी आहे विदाउट सॉसेस. मशरूम फ्राईड राईस. मशरूम फ्राईड राईस विदाउट सॉस. चव एकदम फ्राईड राईस सारखी देऊ. तशीच लागते. असं वाटणार पण नाही की आपण याचे सॉसेस यूज नाही केलेत.